नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर आमले, मुक्काम पोस्ट डिंगोरे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मित्रांनो, आज आपण इलेक्ट्रिक वीडरबद्दल माहिती पाहणार आहोत. जे मी 1-2 वर्षापूर्वी बनवला होता, पण तो एवढा सक्सेस झाला नव्हता. त्याचं कारण असं की तो 250 वॅट मोटरमध्ये बनवला होता. 250 वॅट म्हणजे जवळ-जवळ अर्धा HP पॉवर. अर्धा HP पॉवर म्हणजे जवळ-जवळ 6 इंच पास घेऊन चालतो व्यवस्थित. जर 6 इंच पास रिक्वायरमेंट असेल तर तो आपण कन्सिडर करू शकतो. इलेक्ट्रिक कोळपणी यंत्र, अर्धा HP पॉवर आणि 250 वॅटची मोटर. त्याला 2 बॅटऱ्या लावल्या होत्या. 24 व्होल्ट पॉवरमध्ये होता तो आणि तो आपण परत एकदा मॉडिफाय करून बनवलेला आहे. खरं सांगायचं तर तो इंजिनिअरिंगच्या एका विद्यार्थ्याने बनवायला सांगितला होता, की त्यांचा प्रोजेक्ट होता म्हणून तो आपण बनवला होता. परत त्यांच्या इच्छेनुसार मॉडिफाय करून. तर या मशीनमध्ये प्रॉब्लेम काय झाला, की याचं स्पीड खूप कमी होतं. पॉवर एकदम भरपूर पण स्पीड कमी. तर हा काही अंशात सक्सेसफुल होऊ शकतो. हे जे मशीन तुम्ही पाहताय याला 250 वॅटची मोटर आहे. आपल्या भाषेत सांगितलं तर अर्धा HP मोटर आहे ही. याला चालवायला 2 बॅटऱ्या आहेत, 8 अँपिअर आणि 12 व्होल्ट म्हणजे जो टोटल 24 व्होल्टच्या ह्या 2 बॅटऱ्या सिरीजमध्ये कनेक्ट केलेल्या आहेत. बॅटऱ्यांचं वजन पूर्ण पुढं चाकांवर दिलेलं आहे. त्याला चालू बंद करायला 24 स्विच आणि चार्जिंगचा एक पोर्ट आहे तिथं दिलेला. 24 व्होल्टचा कंट्रोलर आहे आणि मोटरची व्होल्टेज 24 व्होल्टवरती ती चालते. ॲक्सिलरेटर याचा हातामध्ये आहे. जसं आपण ॲक्सिलरेटर पिळू तसं त्याचं स्पीड वाढतं आणि जसं ॲक्सिलरेटर कमी करू तसं स्पीड कमी होतं. उभं करायचं आणि ॲक्सिलरेटर सोडल्यावर मशीन ऑटोमॅटिक उभं राहतं. म्हणजे याचं स्पीड व्हेरिएबल आहे. कमी जास्त स्लो किंवा फास्ट आपण याला व्यवस्थित चालवू शकतो. बॅटरी बॅकअपचा विचार केला तर ही एकदा चार्जिंग केल्यानंतर जवळजवळ 4 तास काम करू शकतं. 4 तासामध्ये 1 ते 1.25 एकरपर्यंत खुरपणी आपण याने करू शकतो. पास याला 6 इंच आहे आणि बॅटरी 8 अँपिअर आणि 24 व्होल्ट 2 बॅटऱ्या अशा लावलेल्या याला. म्हणजे 12 व्होल्टच्या 2 बॅटऱ्या मिळून 24 व्होल्ट होतं. याला खाली 2 पास आपल्याला या मशीनमध्ये दिसत आहे, पण याला 6 इंच पासच नॉर्मली व्यवस्थित चालू शकते. जर त्याच्यापेक्षा जास्त लावली किंवा जमीन कडक असेल तर ओव्हरलोड पण होतो. मशीनच्या मोजमापाबद्दल जर बोललो आपण तर मशीनची पूर्ण लांबी 30 इंच आहे. मशीनची जमिनीपासूनची उंची 10 इंच आहे. मशीनची रुंदी 7 इंच आहे आणि मशीनची पूर्ण उंची 24 इंच आहे म्हणजे 2 फूट आहे. याला 8 अँपिअर आणि 24 व्होल्टची बॅटरी आहे. त्या दृष्टीने याला चार्जिंग करायला पूर्ण 8 तास वेळ द्यावा लागतो आणि 8 तास चार्जिंग केल्यानंतर ते फक्त 4च तास काम करतं. 8 तास चार्जिंगवरती 4 तास काम करतं. 4 तासात जवळजवळ 1 एकरपर्यंत हे क्षेत्र काढू शकतं. 1 एकरपर्यंत कोळपणी करू शकतं. प्रामाणिकपणे सांगितलं तर हे मशीन 100% सक्सेस नाही आहे. ज्या लोकांना व्हायब्रेशन वगैरे नको आहे, स्मूथ चाललं पाहिजे किंवा वयस्कर लोक आहेत, जे लोक स्वतः शेतात जाऊन काम करतात किंवा क्षेत्र वगैरे कमी आहे, समजा एखादा एकरच काम करावं लागतं, ते पण एखाद्या महिन्यातून, मग अशाच लोकांसाठी ही मशीन आहे.
या सरीतून घे ना वासून काढ